श्राद्धा केला आणि येत असताना जड्डेच्या 4 फार बसला आणि किती म्हणता गरज काय हो बटमाम श्राद्धाक तुम्ही बरे सूट बूट आणि टाय घालून गेल्या जाईना ही वस्तू बाबा ही बोरा श्राद्धाक आणि टाय आणि बूट घालून येतात आणि टाय आणि बूट घालून सूट घालून तू हाव घेत लग्नात जाऊ माझ्या जाईल या पोराकडे दिवस काढून हा चंडाळ पोराकडे कसे दिवस काढतील मागता आणि या पोराकडे उलेच पण असा एक उलेल्यार 2 उलेता ही पोरा आणि जास्त उलवत मागेली शेंडी कापचं म्हणतात आणि या रामचंद्राने चल्याने जातकाने फोटो माझ्याकडे दिलो एक बरी चली अशी म्हणून सांगलो बाबा फोटो आणि जातक दिल्यार रामचंद्रानं आणि रामचंद्राचं चोलोबीनं हे रामचंद्रा ओ रामचंद्रा काही रामचंद्र बॉटल आहे बॉटल एक काम करते हातात दवा हे किती रे हातात दे बस वरती देता चल हे हातात दोया बाळा चाललं काही शांतम पापम आमचं ब्राह्मणाचं कष्ट करते रे शांतम पापम बाबा मग कष्ट पण उडेल तू हे आणि किती देईल तू अरे आम्ही घेताय तिथे ते वाचला घेणार बट आणि वाहन आणि हे तू कोणा काढला बाबू कया तू कोण बाबा की लक्षण घेता डेली घेता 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 हागे मग तुम्ही विचार करता मजा चालू केले हो बोलू रे हो अरे भटमा मिस्टेक खातात आम्ही बरे शुद्ध ब्राह्मण आणि तुझे बाप का गेला तू पण लग्न करतो म्हणता तो आणि तो गेलो काही मागे बाप बाहेर बाजायला गेला भटमा माझ्या बाप लग्न तुझ्या म्हणता रे आलं ना कसं झालं तुझ्या बाप्पाक सांग भटमा येऊन गेला पण सांग आणि माझं जर वाटेल मिळत हा तुझ्या बाप्पा सांगता हा बरं हा येता थांबा बदनाम बाप येऊन चालो आता थांबा जेवण झाला होय बदनाम